हॅलो हर हर माझ्या दुसऱ्या वारीला सुरुवात करण्यापूर्वी उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा शाहीर रुदाले दळवी हिचा मानाचा मुजरा या ठिकाणी बघा. बुवांनी कार्यक्रम केला, नावाजलेले नामांकित बुवा आहेत. मला असं वाटलं होतं की पब्लिक टिकून राहील पण पहिल्या बारीला जसं पब्लिक होतं तसं दिसत नाहीये आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे बघा. गाताना तरी ते ऐकायला व्यवस्थित वाटत होतं का? हा बुवा जेव्हा गात होते तेव्हा ते ऐकायला तरी व्यवस्थित वाटत होतं का? काय तर राधे सांभाळ त्याच्या दांड्याला लागेल तुझ्या हंडीला. काय बुवा दांडा सांभाळत नाही एवढस? हा म्हणे राधे सांभाळ त्याच्या दांड्याला, हा लागेल तुझ्या हंडीला.
कारण दिलं, व बोलण्यासारखं बरंच काय काय. आणि तुमचा जेवढे आहात तेवढ्याचा रिस्पॉन्स असेल ना. दोन वर्ष बुवांनी कार्यक्रम केला, पुढच्या वर्षी बुवा इथं येणार नाहीत. पण मी मात्र नक्की हे ठासून सांगते, असाच कार्यक्रम करून जाणार. त्यानंतर बरेच विषय गायलेत, पण मी बुवा सांगते बरेच शक्तीतुरेवाले बघितले, पण बुवा तुमच्यात खरंच काय दम नाही. या बुवाच्यात दम नाही. शास्त्र वगैरे चांगले, इतर शास्त्र वगैरे सगळे चांगले गायलात, एक शेवटी श्रद्धांजली गीत गायलात. श्रद्धांजली गीत गायला आणि नंतर वरून सांगतायत बुवा की श्रद्धांजली गीत बुवा काय असतं ना ते मी तुम्हाला गाऊन दाखवणार आहे बारीच्या शेवटी. वरून म्हणे की हे सुचलेले शब्द आहेत, मी कसं लिहिले ते माझं मला माहिती. बाळू केले डोंबिवलीचा बाळू केले, बघा सर्च करा युट्यूबला, त्याच्यावरून हे गाणं लिहिलेलं आहे. जशा तसं फक्त बाळू केले जिथं होतं तिथं फक्त यांनी तांडेल दादांचं नाव टाकलेलं आहे, बाळू केले साईडला काढलंय. जशा तसं गाणं आहे. खरंच मंडळी ऐका, म्हणजे किती खोटे मना करायचं, पण तुमच्यासारख्या एवढ्या मोठ्या कलाकाराला हे शोभत नाही. आम्ही ठीक आहे, आमची शक्ती दुरा कमी कमी वर्ष झालेत, आमचं ठीक आहे, आम्हाला जमतंय नाही जमतंय, आम्ही मोठेपणा करत नाही, पण तुमच्यासारख्या माणसाला हे शोभत नाही बुवा. श्रद्धांजली गीत काय असतं हे मी शेवटी तुम्हाला गाऊन दाखवणार आहे. आणि बुवा, बुवांची मना शक्ती तुरत पिकली आता हो की नाही, तेव्हा मला आली नव्हती, म्हणजे तेव्हा बुवांना आली असतील, आता 7 वर्षानंतर पिकली असतील, थोड्या वेळानं गाऊन पडतील. पिकलेलं काय राहत नाही, बरोबर की नाही, हा गळून पडत की नाही, तस मला म्हणायचं आहे. आणि म्हणून बुवा बघा बरंच काही काय तर म्हणे, रुदली दळवीची अब्रू वेशीवर टांगून जाणार आहे. भले भले आले आणि गेले, आता फक्त बघायचं रुदली दळवी काय. परत घ्याल की नाही कार्यक्रम माहित नाही, पण रुदाली दळवी काय ते बघायचं. आणि म्हणून 7 वर्षानंतर बुवा आता भेटला, बरोबर की नाही, बुवा आता म्हातारे झालं, हा बुवाच्यात काय दम नाही. आणि म्हणून काय म्हणायचं आहे बघा, आटलाय सरा बुवा आता झालाय म्हातारा, याला सांगून पटत नाही, याला सांगून पटत नाही, ना हलव ना हलव न उठत. आता अर्थ बघा, जे काय गाते मी आधी सांगितलेलं आहे, जे काय गाते शास्त्रात गाते. वरून एक विषय, हा शास्त्राचा विषयाला म्हणून सांगते, म्हणे काय मालवणी भाषेत तुझ्या आईचा घो, तुझ्या आईचा घो, हा विषय मालवणी भाषेत. ओ बुवा, मालवणी भाषेतला हा बघा, हे म्हणजे हिंदी किंवा इंग्लिश शब्द वापरत नाही, हा हिंदीमध्ये सुद्धा बरीच गाणी शक्ती तुरत आलेली आहेत हिंदी शब्द वापरून, ना हिंदी गाणी शब्द नाही गाणी. त्याच्यानंतर इंग्लिश इंग्लिश इंग्रजी पण बरंच वापरलेला आहे, ती पण गाणी बुवा माझ्याकडे आहेत. लव म्हणजे प्रेम, लव डालो म्हणजे प्रेम मुखात घ्या, हा ही अशी बरीच गाणी आहेत बुवा, बोलण्यासारखी नाहीये, अशी बरीच गाणी आहेत. आणि यांनी काय तोड दिली आहे, जो तुझ्या आईचा घो, जो माझ्या आईचा घो तोच तुझ्या आईचा घो, जो माझ्या आईचा म्हणजे ह्यांच्या आईचा घो तो माझ्या आईचा घो. बुवा खरं सांगायचं झालं ना तर माझ्या पप्पांचं म्हणजे माझ्या आईच्या घोचं वय पण, हा माझ्या आईचा जो घो आहे ना नवरा, त्यात काय घो नवरा आहे का आहे, हा एवढा राग यायचं काय कारण आहे. माझ्या आईचा घो आहेत घरी आहेत, येत आहे भेट ना, बरोबर की नाही, हा
आणि हे म्हणतात ह्याच्या आईचा घर तो माझ्या आईचा घर. माझ्या पप्पांचं वय पण बुवा तुमचं एवढं नाहीये, तुमच्यापेक्षा कितीतरी लहान आहेत ते. काय बोलते उगाच घोडीस घोडा लावायचा ना तशी कसं केलेलं आहे बुवांनी. हा असो काय म्हणतात ना वारतात एवढ्या मोठ्या नाव मोठा आणि लक्षण खोट हे उदाहरण दिसतंय बुवा. त्यानंतर या ठिकाणी श्री संतोषजी बाळाराम गावडे कोकबन यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, तरी मंडळ आपला आभारी आहे, धन्यवाद. आणि म्हणून काय म्हणायचं आहे बघा, आटलंय झरा बुवा झालाय म्हातारा, आटलंय झरा बुवा झालाय म्हातारा, याला सांगून पटत नाही याला सांगून पटत नाही, नहालो नहालो न उठत पटत नाही, नहालो नहालो न उठत नाही. तसंच बुवा बघा बरीच गाणी आहेत, हे ऐका तुम्ही ही खरी बातमी, ऐका तुम्ही खरी बातमी, अहो ऐका तुम्ही खरी बातमी, याला सांगून पटत नाही अहो याला सांगून पटत नाही, याचा झेंगाट मिटत नाही ना हलवून बुवाचा उठत नाही, याचा झेंगाट मिटत नाही ना हलवून बुवाचा उठत खाली लई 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 ल
शंकर शंकर हे जरी देवांचे देव असले तरी त्यांचे इतर बायकांशी चाळे होते, म्हणजे भिल्लीणीच्या ते मागे लागले होते. आणि हे ज्या वेळेस पार्वतीला कळतं त्यावेळेस पार्वती सांगते की हे जे तुमचं जे कर्मकांड आहे, हा हे जे कांड तुम्ही केलेलं आहे ते मी सगळ्यांसमोर फोडू का, आणि जर फोडलं तर तुमची इज्जत काय होईल, हा असं पार्वती सांगते. शब्द बघा कसे आहेत गीतातले, आणि म्हणून हा मांडडूल्या बुवा बाय बोल्या, हा मांडडूल्या बुवा बाय बोल्या, रोज बाई बोयाची भांड, रोज बाई बोयाची भांड, याच फोडू काहे कांड, रोज बाई बोयाची भांड, याच फोडू का हे कांड, हे जे कांड केलेलं आहे ते फोडू का, रोज बाई बोयाची भांड, याच फोडू का हे कांड, हा रोज बाई बोयाची भांड.
आपल्या कोकणात किंवा इकडे जमीन काही सरळ नाहीये, अर्धी वर अर्धी खाली अशी जमीन आहे आणि तशीच यांची सुद्धा आहे. पण यांनी काय केलंय, जी वरची शेती आहे ती तशीच ठेवली आणि खालची जी शेती आहे ती विकायला काढलेली आहे. एवढंच म्हणायचं आहे. आणि म्हणून ए गरीबी पुढे श्रीमंती ना कधी टिकली हो, गरीबी पुढे श्रीमंती ना कधी टिकली हो, या बुवान काढून खालची
जय हनुमान मित्र मंडळ दीव कोळीवाडा यांच्यातर्फे आज हा जो कार्यक्रम राबवण्यात आला होता आणि आम्हा दोन्ही कलावंतांना या ठिकाणी आमंत्रित केलं आणि आपली सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल या मंडळाच्या सर्व ग्रामस्थ महिला मंडळ इतर सदस्य या सगळ्यांची मी शतशः ऋणी आहे की त्यांच्यामुळे आज मला इथे येऊन गाण्याची संधी मिळाली आणि आपली सेवा करण्याची संधी मिळाली. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर गाताना जर तोंडातून काही वेडावाकडा शब्द गेला असेल तर क्षमा असावी. क्षमा मागणं हे लहानांचं काम असतं. बुवा तुम्हाला सुद्धा जर काही वाईट वाटलं असेल तुम्ही तर माझ्यापेक्षा खूप मोठे आहात अनुभवाने वयाने आणि म्हणून जर काही लागलं असेल तर आपण आपली सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करते आपल्यासमोर कारण माफी मागून किंवा क्षमा मागून कोणीही लहान मोठा होत नसतो आणि म्हणून जर काही वाईट वाटलं असेल तर खरंच मला आपली मुलगी म्हणून सांभाळून घ्या आणि कार्यक्रम होता म्हटलं असं होणारच पण तरी सुद्धा. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी मला हा जो संच आज उभा आहे मुळात खूप गडबड झाली होती आणि तरी सुद्धा अनिल गराटे सर यांना मी धन्यवाद देऊ इच्छिते की त्यांच्यामुळे आजचा कार्यक्रम शक्य झाला आणि खूप प्रॉब्लेम्स आले तरी सुद्धा आज आम्ही या ठिकाणी येऊन कार्यक्रम केला त्याबद्दल मी त्यांचीही त्यांनी जो ग्रुप दिला त्याबद्दल त्यांचीही मी शतशः ऋणी आहे. आणि असंच सदैव आमच्यावर आम्हा दोन्ही कलाकारांवर अखंडितपणे प्रेम राहू देत तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांची शतशः आभारी आहे शतशः ऋणी आहे. आणि या ठिकाणी मी माझी बारी संपली अशी जाहीर करते. बुवांना त्यांच्या दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद. बोल श्री गजानन महाराज.